कैसे आ गया यार। नमस्कार मित्रांनो, आपण आता मांडवीच्या धबधब्यापाशी आलो आणि आपण बघू शकता आणि आपण धबधबा बघू शकता. पायात काटा रुपला का चपलीला अरे आणि तिकडून करंट कोसळले आहे. आणि आपण पाहू शकता आता धबधबा आणि आपण धबधबा सुरगाण्यातील एक पर्यटन स्थळ सिंधुदुर्ग अविश्वसनीय येथून 3 किलोमीटर अंतरावर असलेला मांडवीचा धबधबा. अतिशय विशाल असा पाणी येतो. आणि माझ्यासोबत आहे जनार्दन गाडे आणि सोनू पवार. काही कामाचे नाही. अरे खाली मजा तेज खूप चालते आहे. जाएगा तो सब रास्ता मिलेगा, इधर ही रोको. चला ते आता
जनार्दन गाडवे काही येत नाही पण आम्ही जर निघालो तर त्यांना पण यावंच लागेल. चला आपण आता चला हे छोटे छोटे धबधबे चलो आता आपण खाली जाऊया. आता आपण पाहू शकता धबधबा. चला आता आपण खाली जाऊ. धबधबा चला सोनू पवार आता चालले त्याच्या मागे जनार्दन गाडवे. आपण आता धबधब्याजवळ आलेलो आहे. दगड कोसळलेले आहेत.
पाहू शकता तिकडे एवढ्या कड्याला बकरं तर राहिली. वर जा ना. आपण पाहू शकता आता आपण सोनू आहे तिकडे जाऊ. थांब जायला असा रस्ता. सोनू पवारच्या जागेवर आपण आलोय. जनार्दन गाडवे आता येतील.